कसे काय म्हणजे आज तुमका कुडामधील अशा ठिकाणी घेऊन जाते ज्या ठिकाणी तुमका क्वचितच माहिती असतं आणि तुम्ही जर कोकण सिंधुदुर्ग स्पेशल जर कुडा एक्सप्लोर करूच्यासाठी येत असाल आणि एका सुंदर स्टेच्या शोधात असाल तर या ठिकाण स्पेशल तुमच्यासाठी असा मॉडर्न आणि लक्झरी फॅसिलिटीज सोबत आपल्या कोकणातील संस्कृतीचा अतिशय सुंदर प्रमाणे केलेलं जतन तुमका या ठिकाणी अनुभव मिळताला. मंडळी, आपण आज असो कुडा हिंदू कॉलनी मधील भगवती विल्लामध्ये. कुडा रेल्वे स्टेशन पासून 10 मिनिटाच्या अंतरावरती, मुंबई गोवा नॅशनल हायवे पासून 5 मिनिटाच्या अंतरावरती, मोपा एअरपोर्ट 1 तासाच्या अंतरावरती आणि चिप्पी एअरपोर्ट फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावरती. या स्टे मध्ये रूम्सचा जर विचार केला तर टोटल 6 रूमची प्रॉपर्टी असा, ज्यामध्ये तुम्ही सिंगल रूम देखील बुक करू शकताय किंवा पूर्ण विला देखील बुक करू शकताय. रूम्सचा नाव देखील युनिक असा, जसं की फणस, आंबा, नारळ, कोकम, कासव, धनेश. प्रत्येक रूम मध्ये तुमका कोकणीपणाचो फील येतलो. प्रत्येक रूम मध्ये अटॅच बाथरूम, लगेजची सुविधा, टी कॉफी, लॉकर, मिनी फ्रीज, वायरलेस चार्जिंग पोर्ट. या सर्वांसोबतच रूम्स मधून गॅलरीच्या व्ह्यूचा देखील तुम्ही आनंद घेऊ शकताय. तुमच्यासाठी स्पेशल लायब्ररी सोबतच वर्क फ्रॉम होम सारखे देखील सुविधा. विरंगुळा म्हणून स्पेशल प्ले झोन देखील असा, ज्या ठिकाणी तुम्ही इंडोर गेम्सचा देखील आनंद घेऊ शकता, जसं की पूल, फुटबॉल, टेबल टेनिस, कॅरम. त्यानंतर म्हणजे अजून एक स्पेशल ठिकाण म्हणजे कट्टा, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे फॅमिली फंक्शन्स पार पाडू शकते, जसं की गेट टुगेदर झाले, बर्थडे पार्टीज झाली किंवा अजून काही. त्यानंतर म्हणजे ब्रेकफास्ट तुमच्यासाठी कॉम्प्लिमेंटरी असा, व्हेज जेवणाची सुविधा असा, नॉनव्हेज जेवण अरेंज करून दिल्या जातं आणि दोघांसाठी यूज होणारे कटलरी क्रॉकरी पूर्णपणे वेगळे असत. त्यानंतर म्हणजे तुम्ही या ठिकाणी मेडिटेशन देखील करू शकताय. तुमच्यासाठी मस्त मोठ्या लॉनची देखील सुविधा असा, ज्या ठिकाणी तुम्ही छोटे मोठे पार्टीज देखील करू शकताय, बार्बिक्यूचा आनंद घेऊ शकताय. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जकुझीची देखील फॅसिलिटी असा, तुम्ही याचा देखील आनंद घेऊ शकताय. तर मग मंडळी, वाट कशाची बघताय, नक्की भेट द्या आपल्या कुडामधील भगवती विल्लाला. आणि अतिरिक्त माहिती आणि बुकिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.